नमस्कार. मध्ये मी वल्लभ बारले आपलं स्वागत करतोय. आज आपण इयत्ता 9वी मधील पहिलं प्रकरण लॉ ऑफ मोशन यामधील आपण राहिलेला भाग आपण पाहूया. यापूर्वीचा जर तुम्ही पाहिला नसेल तर तुम्ही नक्कीच आपण या आपल्या YouTube चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी आपण एकाच वेळेस दोन्हीही मराठी आणि सेमीसाठी देखील खूप उपयुक्त असं ठरू शकतील अशी पद्धतीने आपण हे व्हिडिओ आपण अभ्यासणार आहोत. म्हणजे सेमीवाल्यांना सर्व पद्धतीने मराठीमध्ये त्या कन्सेप्ट समजतील. तर यापूर्वीचा मराठीचा आणि सेमीचा दोन्ही कॉमन आपण या ठिकाणी व्हिडिओ केलता. त्याच पद्धतीने आता आपण देखील या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. या ठिकाणी इथपर्यंत आपण आलो होतो. इफेक्ट ऑफ द स्पीड अँड डिरेक्शन ऑन व्हेलॉसिटी म्हणजे चाल व दिशा यावरती होणारा वेगाचा परिणाम. तर या ठिकाणी एक एक्झाम्पल दिले. सचिन इज द ट्रॅव्हलिंग ऑन अ मोटर बाईक. Explain what will happen in the following event during Sachin ride. जेव्हा सचिन गाडी चालवतो त्यावेळेस अशा पद्धतीच्या काही कंडिशन तुम्हाला या खाली चित्रामध्ये दिलेल्या आहेत. तर ह्या प्रसंगामध्ये काय घडून येईल तर या पहिला प्रसंग या ठिकाणी what will be the effect on the velocity of the motorcycle if its speed increases or decreases but its direction remain unchanged. ज्या वेळेस सचिन हा मोटरसायकलने प्रवास करत असतो त्यावेळेस ही मोटरसायकलची दिशा न बदलता मोटरसायकलची चाल जर वाढवल्यास अथवा कमी केल्यास त्या वेगावरती काय परिणाम होईल. जर सचिनने कोणत्याच प्रकारे ही अशा पद्धतीने जर त्याने मोटरसायकल जर त्या पद्धतीने चालवायचा प्रयत्न केला तर त्याचा वेग हा काय होणार आहे, वाढत जाणार आहे. कुठल्याच पद्धतीने दिशा जर बदलली नसेल किंवा त्याने वेग जर कमी केलेला नसेल तर त्याचा हा वेग हा नियमितपणे वाढत राहील. दुसरा प्रसंग या ठिकाणी इन द केस ऑफ द ड्युरिंग ऑन द टर्निंग ऑन द रोड विल द व्हेलॉसिटी अँड स्पीड बी द सेम. ज्या वेळेस ते गाडी चालवत असताना सचिन हा प्रवास करत असताना जर त्याच्या रस्त्यामध्ये जर एखादे वळण आले तर त्यावेळेस त्याची असणारी चाल आणि वेग हा सारखाच असेल का, किंवा सचिनने मोटरसायकलची चाल स्थिर ठेवून दिशा बदलल्यास त्याच्या वेगावरती कोणता परिणाम होईल. जर अशा पद्धतीचा टर्न असेल तर आपण काय करतो त्या ठिकाणी आपल्या गाडीचं स्पीड कमी करण्याचा प्रयत्न करतो आणि मगच आपण टर्न घेतो. जर त्यानं तो गाडीचं स्पीड त्याचा वेग जर त्यानं कमी नाही केला तर तो त्या ठिकाणी पडेल किंवा तो दुसऱ्या दिशेने तो जाईल, रस्त्याच्या खाली तो जाऊ शकेल. ऑन द टर्निंग सचिन चेंजेस द डिरेक्शन as well as the speed of the motorcycle. What will be the effect on its velocity. जर अशाच पद्धतीने सचिन वळणाने जे वळण असताना गाडी वळवत असेल त्यावेळेस मोटरसायकलची चाल व दिशा दोन्हीही बदलल्यास त्याच्या वेगावरती परिणाम होईल का. त्याची चाल व्हेलॉसिटी आणि त्याची डिरेक्शन जर तो ऍट अ टाइम एका वेळेस जर चेंज करत असेल तर त्यावेळेस त्याच्या वेगामध्ये काही फरक होईल का असा प्रश्न आहे. म्हणजे त्याच्या व्हेलॉसिटीवरती म्हणजे त्याच्या चालवरती त्याच्या वेगावरती कोणत्या पद्धतीचा परिणाम होईल हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं. आता या ठिकाणी आपण या वरील सर्व जे काही प्रसंग आहेत हे सर्व जे काही गोष्टी आहेत ऑल दीज आर द डिपेंडेड ऑन द स्पीड ॲज वेल ॲज द डिरेक्शन अँड दॅट व्हेलॉसिटी चेंजेस बाय. म्हणजे ही सर्वच्या सर्व कशावरती अवलंबून आहे. वेग हा नियमितपणे चाल व दिशा या दोघांशी संबंधित आहे. त्यामुळे या ठिकाणी वेग आपल्याला पुढील प्रकारे बदलताना दिसून येईल. आता पहिल्या केसेसमध्ये काय दिसेल, ज्यावेळेस सचिन मोटरसायकलने प्रवास करत होता त्यावेळेस मोटरसायकलची प्रवासाची दिशा न बदलता मोटरसायकल जर चालू ठेवली तर त्याच्यावरती काय परिणाम होईल. तर चाल बदलून आणि दिशा तीच ठेवून दिशा बदलून किंवा चाल तीच ठेवील किंवा चाल व गतीची दिशा दोन्हीही बदलून हे अशा प्रत्येकी या 3 केसेस मध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. या प्रत्येक 3 केसेस मदतीने हे जे काय त्याच्या व्हेलॉसिटी मध्ये चेंजेस होतात ते अशा पद्धतीचे 3 प्रकार होतात. चेंजिंग द स्पीड while keeping the direction same, changing the direction while keeping the speed same, changing and same speed change, changing the speed as well as the direction. हे या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी त्याच्यामध्ये वेगामध्ये परिणाम झालेला दिसून येतो. कारण जो काही वेग आहे म्हणजे हा स्पीड आहे हा चाल आणि दिशा म्हणजे व्हेलॉसिटी अँड डिरेक्शन याच्यावरच तो अवलंबून असतो.
आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की द फर्स्ट सायंटिस्ट टू मेजर अ स्पीड ॲज द डिस्टन्स टाइम वॉज गॅलिलिओ. गॅलिलिओनं सर्वात प्रथम ह्या चालीचं मापन म्हणजे अंतर असेल काळ असेल याचं सर्वप्रथम मोजमाप ह्या गॅलिलिओने केले होते. त्यांनी द स्पीड ऑफ अ साऊंड इन ड्राय एअर इज 342.2 मीटर पर सेकंड while the speed of the light is the 300 into 10⁸ मीटर पर सेकंड. त्यांनी या पद्धतीने काय सांगितलं होतं की हवेचा ध्वनीचा चाल, हवेतील ध्वनीची चाल म्हणजे हवेचा ध्वनीमधला असणारा वेग हा 343.2 मीटर पर सेकंड आहे. तर प्रकाशाचा म्हणजे लाईटचा हे वेग हा म्हणजे चाल त्याची 3 गुणिले 10⁸ मीटर प्रति सेकंद इतका आहे. याच बरोबर आपल्याला द स्पीड ऑफ द रिव्हॉल्युशन ऑफ द अर्थ अराउंड द सन इज द नियर अबाउट 29,770 मीटर पर सेकंड. म्हणजे पृथ्वीची सूर्याभोवतीची भ्रमण करण्याची चाल ही 29,730 मीटर पर सेकंड एवढी आहे. हे या पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं. सर्वात प्रथम हे जे काही चालमापाचं अंतर असेल किंवा काल असेल हे सर्वात प्रथम गॅलिलिओने मोजण्याचा प्रयत्न केला. युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन म्हणजे एक रेषीय, एक समान व अनेक रेषीय गती. आता या ठिकाणी 3 फ्रेंड्स आहेत, अमर, अकबर अँड अँथोनी आर ट्रॅव्हलिंग इन द डिफरंट कार विथ डिफरंट वेलोसिटीज. द डिस्टन्स कव्हर्ड बाय देम ड्युरिंग डिफरंट टाइम इंटरवल आर गिवन इन द फॉलोइंग टेबल. म्हणजे अमर, अकबर आणि अँथोनी हे 3 मित्र आहेत. ते प्रत्येकाकडे त्यांच्याकडे स्वतःची गाडी आहे. त्या स्वतःच्या गाडीने वेगवेगळ्या वेगाने ते प्रवास करत असतात. त्यांनी वेगवेगळ्या कालावधीमध्ये जे काही अंतर कापलेले आहेत ते तुम्हाला या टेबलमध्ये दिलेले आहेत. हे टेबल तुम्ही या ठिकाणी ऑब्झर्व करा. या ठिकाणी तुम्हाला टाइम दिलेला आहे 5 वाजता, 5:30, 6, 6:30, 7, 7:30 आणि 8 अशा प्रत्येकी 30 मिनिटाच्या अंतराने तुम्हाला या ठिकाणी टाइम दिलेला आहे. आणि या ठिकाणी अमर दिलेला आहे. डिस्टन्स कव्हर्ड बाय अमर इन किलोमीटर. पहिल्या 5 मिनिटात तो 0 किलोमीटर होता. नंतर तो 5:30 वाजता 20 किलोमीटर गेला. नंतर 6 वाजता तो 40 किलोमीटर, 6:30 ला 60 किलोमीटर अशा पद्धतीने 8 वाजता तो 120 किलोमीटर गेला. त्याच पद्धतीने अकबर देखील ह्या त्याचं वेगळं स्पीड होतं. सुरुवातीला तो या ठिकाणी निघाला 5 वाजता, तो 0 स्पीड त्या ठिकाणी 0 किलोमीटर त्यानं कव्हर केलं. त्यानंतर 5:30 वाजता तो 18 किलोमीटर गेला. त्याच पद्धतीने हा शेवटी 8 वाजता 120 किलोमीटर पर्यंत आले. त्याचबरोबर अँथोनी 5:30 वाजता 14 किलोमीटर होता. 6 वाजता तो 28 किलोमीटर होता आणि शेवटी 8 वाजता तो 34 किलोमीटर एवढ्या अंतरापर्यंत तो जाऊन पोहोचला होता. आता या ठिकाणी तुम्हाला या चार्ट्स मध्ये जे काही तुम्हाला या ठिकाणी त्यांचं मेजरमेंट दिलेलं आहे याचा काय संबंध आहे. व्हॉट इज द टाइम इंटरवल बिटवीन द नोटिंग ऑफ अ डिस्टन्स मेड बाय अमर, अकबर अँड अँथोनी. अमर, अकबर आणि अँथोनी यांनी प्रवास करत असताना नोंदवलेल्या अंतरातील कालावधी किती आहे. एकूण कालावधी म्हणजे तुम्ही या ठिकाणी काउंट करायचा 5 ते 8 म्हणजे किती कालावधी झाला हे तुम्ही सांगा. आता ठराविक कालावधीमध्ये सारखेच अंतर कोण पार केलेलं आहे. हू क्रॉस्ड इक्वल डिस्टन्स इन इक्वल टाइम. समान कालावधीमध्ये समान किलोमीटर कोणी पार केलेलं आहे. या ठिकाणी शेवटी 8 वाजता यांची एकसारखी किलोमीटर्स या ठिकाणी त्यांनी कव्हर केलेले आहेत. असे कोण कोण आहेत. अमर, अकबर. या पद्धतीने या टेबलचं तुम्ही ऑब्झर्वेशन करा आणि त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी त्याची उत्तरे तुम्ही द्या. आता जर मग याच्यावरून आपल्याला काय सांगता येते. इफ अन ऑब्जेक्ट ऑकर cover equal distance in the equal time interval, it is said to be the moving with uniform speed. म्हणजेच जर वस्तू समान कालावधीमध्ये समान अंतर कापत असेल तर तिच्या गतीला एक समान गती असे म्हणतात. जर वस्तू समान कालावधीत समान अंतर कापत असेल तर तिच्या गतीला एक समान गती असे म्हणतात. म्हणजे एक समान गती असं म्हणतात किंवा
If an object cover equal distance in equal time interval, it is said to be a moving with a uniform speed. त्यानंतर हा जो काय हा डेफिनेशन साठी खूप महत्वाचे सेंटेन्स आहे. आता या ठिकाणी आपण ऍक्सिलरेशन बघू. ऍक्सिलरेशन म्हणजे त्वरण. आपण लहानपणी अनेक वेळा अशा पद्धतीचे खेळ खेळलोय. पाईप मधून असेल किंवा पाईपचा जो निम्मा भाग आहे आपण त्याला पानाळ वगैरे असं म्हणतो किंवा पत्रा असेल तर त्याच्यावरून आपण या ठिकाणी काही अगदी छोट्या गोट्या असतील, मार्बल्स, बॉल असेल, या पद्धतीच्या काही वस्तू सोडून त्या अशा उतऱ्या दिशेने त्या वेगवान होताना आपण पाहिलेले असतील. मग द ऍक्सिलरेशन म्हणजे त्वरण म्हणजे काय ते नक्की आपण पाहूया. अगदी आपण लहानपणी पण यू मस्ट हॅव ऑल प्लेड ऑन अ स्लाइड इन अ पार्क. आपण प्रत्येक जण पार्क मध्ये, गार्डन मध्ये आपण घसरगुंडी खेळलेला आहे. You know that the while sliding down, the velocity is the less at the top. It increases in the middle and becomes zero toward the end. The rate of the change of the velocity is called as acceleration. लहानपणी आपण सर्वजण घसरगुंडी खेळलोय. आता घसरगुंडी खेळत असताना सुरुवातीला वेग कमी असतो, बरोबर. तो मध्य ठिकाणी आले की तो वाढतो आणि शेवटी अगदी येत असताना तो आपला वेग कमी होतो आणि तो अगदी आपला तो वेग हा शून्य होतो हे आपल्याला माहिती आहे. या जो काही या वेगातला बदल झालेला आहे त्यालाच आपण त्वरण असं म्हणणार आहे. म्हणजे जो काय त्याच्यामध्ये बदल होणार आहे, म्हणजे अगदी तो अगोदर सुरुवातीला तो जास्त असतो, सुरुवातीला तो कमी असतो, ज्यावेळेस मिडल रेंज मध्ये आपण होतो त्यावेळेस तो वाढत जातो आणि इट बिकम झिरो टुवर्ड द एंड, आणि शेवटी जेव्हा येतो त्यावेळेस तो काय होतो, झिरो होतो. म्हणजे द रेट ऑफ द चेंज ऑफ व्हेलॉसिटी इज कॉल्ड एज ऍक्सिलरेशन. म्हणजे याच वेगामधला जो काही बदल होतोय त्या दरालाच आपण त्वरण असे म्हणतो. म्हणजेच ऍक्सिलरेशन इज इक्वल टू चेंज इन व्हेलॉसिटी डिवायडेड बाय टाइम. म्हणजे त्वरण म्हणजे काय तर वेगातला बदल भागिले काळ. आता या ठिकाणी आपल्याला याच्यावरून एक इक्वेशन आपल्याला डिराइव्ह केलेलं दिसून येतं तुम्हाला. If the initial velocity is the u and in time t, it changes to the final velocity v. आता जर सुरुवातीचा u हा एवढा वेग असेल आणि काही कालावधीनंतर म्हणजे t एवढ्या कालावधीनंतर हा अंतिम वेग हा v होत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला ऍक्सिलरेशन दॅट इज a इज इक्वल टू फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी डिवायडेड बाय टाइम, दॅट इज a इज इक्वल टू v मायनस u डिवायडेड बाय t. म्हणजे या ठिकाणी जो काय सुरुवातीचा वेग आहे, अंतिम वेग आहे, या दोघातला जो काय फरक आहे म्हणजे त्वरण आहे. म्हणजे त्वरण म्हणजे नक्की काय तर त्वरण बरोबर a बरोबर अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग भागिले काल म्हणजे टाइम. आता या ठिकाणी आपण त्वरण म्हणजे a बरोबर या ठिकाणी आपण अंतिम वेग आहे, अंतिम वेगाला आपण v हे अक्षर घेतलं होतं आणि सुरुवातीचा जो काय वेग आहे त्यासाठी आपण u घेतलेला आहे आणि म्हणजेच v मायनस u म्हणजे अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग म्हणजे भागिले आणि भागिले t म्हणजे त्या संबंधित कालावधीमध्ये घडून आलेला बदल. म्हणजे या पद्धतीने आपल्याला हे त्वरणचं सूत्र मिळते. त्वरणचं सूत्र बरोबर अंतिम वेग वजा सुरुवातीचा वेग भागिले काल म्हणजेच ऍक्सिलरेशन दॅट इज a इज इक्वल टू फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी डिवायडेड बाय टाइम, दॅट इज a इज इक्वल टू v मायनस u डिवायडेड बाय t. म्हणजे हे आपल्याला त्याचं इक्वेशन मिळतं. म्हणजे याचं डेफिनेशन आपल्याला लक्षात ठेवा असेल तर या पद्धतीने देखील तुम्ही ठेवू शकता. If the velocity of an object changes during a certain time of period, then it is said to have the accelerated motion. An object in the motion can have two types of acceleration. जर एखादी गतिमान वस्तू ठराविक कालावधी दरम्यान तो वेग बदलत असेल तर त्या वस्तूच्या गतीला आपण त्याला त्वरणित गती म्हणजे ऍक्सिलरेशन मोशन किंवा ऍक्सिलरेटेड मोशन असं त्याला आपण म्हणतो. म्हणजे त्वरणीय गती असं त्याला म्हणतो. आता ह्या त्वरणीय गतीचे if the velocity of an object changes during a certain time of the period,
then it is said to be have accelerated motion. An object in the motion have two types of acceleration. म्हणजे या ठिकाणी ही जे काही गतिमान वस्तू आहेत या ठिकाणी तिचं दोन प्रकारचं त्वरण असू शकते. ते कशा पद्धतीचं? When an object is the rest in the beginning of its motion, what is the initial velocity? जर समान कालावधीमध्ये वेगामध्ये समान बदल होत असतील तर त्या ठिकाणी एक समान त्वरण होतं. जर when an object come to rest at the end of the motion, what is the final velocity? जर एखादी रेस्ट पोझिशनला म्हणजे स्थिर अवस्थामध्ये जर एखादा ऑब्जेक्ट आला असेल तर त्याचं त्या ठिकाणी शेवटी त्याची गती कशा पद्धतीने होणार आहे? म्हणजे जर समान कालावधी वेगामध्ये होत असणारा जर बदल असमान असेल तर त्या ठिकाणी नैक समान त्वरण होत असते. आता हे कशा पद्धतीने होत असते ते आता पाहूया. आता ऍक्सिलरेशन कशा पद्धतीचे आहे ते पाहूया. पॉझिटिव्ह, निगेटिव्ह अँड झिरो ऍक्सिलरेशन. इन ऑब्जेक्ट can have the positive or negative acceleration. When the velocity of an object increases, the acceleration is the positive. In this case, the acceleration is the direction of velocity. When the velocity of an object decreases with the time, it is the negative acceleration. म्हणजे आता या ठिकाणी एखाद्या वस्तूचं त्वरण पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे, म्हणजे धन आहे का ऋण आहे, हे दोन्ही पद्धतीचे असू शकते. जेव्हा एखाद्या वस्तूचा वेग वाढतो तेव्हा ते त्वरण धन असते. बघा, म्हणजे जेव्हा वेग वाढतो तेव्हा ते धन त्वरण असं समजलं जातं. आणि येथे ज्यावेळी तो त्वरण हे वेगाच्या दिशेने असते तेव्हा एखाद्या वस्तूचा वेग कमी होतो तेव्हा त्याचं त्वरण हे शून्य असतं. ते एखाद्या वस्तूचा जर वेग कमी झाला तर त्या ठिकाणचं ऍक्सिलरेशन हे निगेटिव्ह असतं. आता ज्या वेळेस ऋण त्वरणालाच अवत्वरण किंवा मंदन असे म्हटले जाते. आता ज्या वेळेस इट हॅज द निगेटिव्ह ऍक्सिलरेशन, निगेटिव्ह ऍक्सिलरेशन इज ऑल्सो कॉल्ड ॲज डिऍक्सिलरेशन. डिसेलरेशन किंवा डिऍक्सिलरेशन असं त्यांना म्हटलं जातं. आता या ठिकाणी इट्स डिरेक्शन इज द ऑपोजिट टू द डिरेक्शन ऑफ द व्हेलॉसिटी. इफ द व्हेलॉसिटी ऑफ द ऑब्जेक्ट डज नॉट चेंजेस विथ द टाइम, इट हॅज अ झिरो व्हेलॉसिटी. म्हणजे ते जेव्हा वेगाच्या दिशेच्या विरुद्ध दिशेने असते म्हणजे त्या ठिकाणचा वेग स्थिर असल्यास त्याचं त्वरण हे शून्य असतं. त्यानंतर अ डिस्टन्स टाइम ग्राफ ऑफ युनिफॉर्म मोशन. द फॉलोइंग टेबल शो दॅट द डिस्टन्स कवर्ड बाय द कार इन अ फिक्स्ड टाइम इंटरवल्स. ड्रॉ द ग्राफ डिस्टन्स अगेन्स्ट अ टाइम taking time along with x-axis and distance along y-axis. आता या ठिकाणी हा x-axis आहे, या ठिकाणी टाइम दिलेला आहे तुम्हाला इन सेकंड मध्ये. ऑन द y-axis या ठिकाणी डिस्टन्स दिलेला आहे तुम्हाला मीटर्स मध्ये. ऑन x-axis 1 centimeter is 10 seconds and on y-axis 1 centimeter is equal to 20 meter. Here is the observations table. Now we can draw their point on the graph. Here is the first time, second and distance also 0 0. नंतर या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे 10 आहे, या ठिकाणी टाइम 10 आहे इथं या, आणि इथे या ठिकाणी तुम्हाला त्याचं डिस्टन्स दिलेलं आहे तुम्हाला 15. आणि तुम्ही जर या ठिकाणी दुसरा घेतला 30, ज्या ठिकाणी 30 हा सेकंद असेल त्यावेळेस त्याचं स्पीड असणार आहे 45. 40 असेल त्यावेळेस ते येणं डिस्टन्स जाणार आहे 60. म्हणजे एका ह्या झिरो ऍक्सिस मधून तुम्हाला ओरिजिन मधून हा ग्राफ तुम्हाला एका सरळ रेषेमध्ये तुम्हाला गेलेला दिसून येतो. म्हणजे या पद्धतीने या सारणीमध्ये ही जी काही गाडीने कापलेले जे काही अंतर आहेत ही अंतर दिलेली आहेत त्यानुसार काल हा एक्स अक्षावर आहे आणि अंतर हे वाय अक्षरावरती घेतलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही हिचे दिलेले हे आलेख जर काढला, या ठिकाणी सेकंड मध्ये लिहायचं आणि या ठिकाणी मीटरचे तुम्हाला मेजरमेंट दिलेले आहेत वाय अक्षावरती. या पद्धतीने जर आपण ग्राफ प्लॉट केला, ग्राफ जर काढला तर तो सरळ या ओरिजिन मधून म्हणजे आरंभ बिंदू मधून तो सरळ अशा पद्धतीने तुम्हाला गेलेला
दिसून येतो. आता an object in uniform motion covered equal distance in equal time interval. Thus, the graph between distance and the time is a straight line. आपण जर या पद्धतीने जर ग्राफ काढला तर एक समान गतीमध्ये वस्तू समान कालावधीमध्ये समान अंतर कापत असते आणि हे अंतर आपल्याला अंतर आणि काल ह्या आलेखामध्ये आपल्याला ती एक सरळ रेषा तुम्हाला इथून ही सरळ रेषा तुम्हाला अशा पद्धतीने गेलेली तुम्हाला दिसून येईल. नेक समान गतीसाठी जाता तुम्हाला या ठिकाणी याच्या अपोजिट तुम्हाला ग्राफ या ठिकाणी दिलेला आहे. तर आता या ठिकाणी डिस्टन्स टाइम ग्राफ फॉर अ नॉन युनिफॉर्म म्हणजे इन द फॉलोइंग टेबल इट शो दॅट द डिस्टन्स कव्हर्ड बाय द बस इक्वल टाइम इंटरवल. म्हणजे काही ठराविक कालावधीनंतर आपल्याला या बसचा एका बसच्या ठिकाणी बसनं ठराविक वेळामध्ये कापलेला अंतर तुम्हाला दिलेला आहे. याचा तुम्हाला जो काही ग्राफ दिलेला आहे हा ग्राफ आपण या ठिकाणी आता प्लॉट करू शकतो. या ठिकाणी ग्राफ काढू शकतो. तुम्ही हा काढून पहा. या ठिकाणी तुम्हाला टाइम आणि अंतर, वेळ आणि अंतर या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला या ठिकाणी जे काही सेकंद आहेत ते तुम्हाला या ठिकाणी खाली ड्रॉ करा आणि जे काही अंतर कव्हर केलेलं आहे ते वाय अक्षावरती घ्या. एक्स अक्षावरती तुम्ही सेकंद घ्या आणि वाय अक्षावरती मीटर घ्या. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही 5 सेकंदामध्ये तुमचं डिस्टन्स हे 7 मीटर कव्हर होईल अशा पद्धतीने 35 सेकंदामध्ये तुमचं जे काही डिस्टन्स आहे ते 58 किलोमीटर होईल. आणि हा ग्राफ तुमचा कसा येतोय ते पहा. हा तुम्हाला स्ट्रेट लाईन तुम्हाला आलेला दिसून येणार नाही. म्हणजे here the distance changes non uniformly with the time. Thus the bus is having non-uniform motion. बस अनेक ठिकाणी थांबते यासाठी आपल्याला ठिकाणी बसचं हे उदाहरण दिलेलं आहे. या ठिकाणी कालानुसार अंतरामध्ये नैक समान बदल होतो म्हणून या ठिकाणी ही गती आहे ही नैक समान गती आहे. म्हणजे एक समान गती व नैक समान गतीच्या अंतर आणि काल या आलेखामध्ये आपल्याला हा आता काय फरक दिसून येतोय ते पाहायचं आहे. आता यामध्ये ह्या जे काही ग्राफ आहेत या ग्राफवरून आपल्याला अनेक गोष्टी आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होतात की वेग आणि काल आणि त्यामध्ये असणारं जे काही अंतर आहे हे ठराविक त्या गोष्टीवरती हे अवलंबून असते. म्हणजे वेगा आणि काल हे एकमेकाला परस्पर यांच्यामध्ये रिलेशन असलेले तुम्हाला दिसून येते. तर या ठिकाणी आपण अशाच पद्धतीचे हा पण एक ग्राफ दिलेला आहे. त्या टायमिंग नुसार या ठिकाणचे मेजरमेंट करून तुम्ही या ठिकाणी अभ्यासू शकता. आता या ग्राफवरून जे काय आपल्याला कन्क्लुजन काढले ते कन्क्लुजन या संदर्भामध्ये आपण माहिती घेऊया. हे सर्व ग्राफचे असल्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने एक्सप्लेन करणं अवघड होतं. त्या ठिकाणी आपल्याला रायटिंग करणंच आवश्यक आहे. द व्हेलॉसिटी चेंजेस बाय इक्वल अमाउंट इन अ इक्वल टाइम इंटरवल. म्हणजे या ठिकाणी ठराविक कालावधीमध्ये वेग समान बदलत असतो आणि हा वेग त्वरणित असून यामध्ये असणारं त्वरण हे एक समान असते. ऑल युनिफॉर्म ॲक्सिलरेटरी मोशन द व्हेलॉसिटी टाइम ग्राफ इज अ स्ट्रेट लाईन. सर्व एक समान त्वरित गतीसाठी वेग आणि काल ह्यांचा जो काय आलेख असतो ग्राफ असतो हा याच्यातून आपल्याला एक सरळ रेषा निघालेली दिसून येते. For non-uniformly acceleration motion, the velocity of the time graph may have any shape depending on how the acceleration changes with a definite time. म्हणजे नेक समान त्वरणी गतीमध्ये वेगकाल हा ज्याचा जो काही आलेख आहे याच्यामध्ये त्वरणामध्ये होणाऱ्या बदलानुसार कोणत्याही आकाराचा तो असू शकतो. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी हे ग्राफच्या संदर्भामध्ये आपल्याला माहिती घेता येते त्यांच्या वेगानुसार. तर या ठिकाणचा जो काही पुढचा भाग आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत जय